रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध दही तूप दूध पावडर कुकिंग बटर टेबल बटर पनीर इलायची श्रीखंड आंबा श्रीखंड फ्रूट श्रीखंड ताक आणि लस्सी गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी माझ्या हातासाठी वाढतो तो आठवड्यात बाजार इकडे त्याच्यामुळे 8 दिवस कोण बाजारात मार्केटात कोण येणार अवतीचे पण आमचे पैसे मग आम्ही काय करायचं हो हयसर ठेवल्यामुळे आमच्याच काय जो बाजार आहे ते खायसून येऊन हयसर त्याच्या दुकानात जायचं टेम्पो टेम्पो माल खपायचं आणि आम्ही तोंडा बघून बसतो आणि दररोजची पावती आम्ही दिसेल रोज 50 हो, रुपये हो. 40 रुपये पावती मग आम्ही कसं पोट भरूचा बाहेरच्या अंगातून जर चान्स द्या सगळ्यांनी तर काही व्यापारीने काय करतात आठवड्यातून सगळं आठवडा बाजार स्थलांतरित करा बाकीच्या ह्या व्यापाऱ्यांच्या ह्या होणार पट्टो बसतो सगळ्यांचे मुद्दे साहेब आम्ही त्याच्यात घेतलेले आहेत आठवड्याच्या बाजारात जरा रद्द नाही त्याचा आमच्या बाजारात आतमध्ये आपण तसं त्यांचं पण पोट असं आमचं तसं त्यांचं बोलून चांगले करतात लगेच सांगू साहेब आम्ही प्रांताला एक गिरायचं आहे ऑफिसमध्ये दिलेलं चालतंय ऑफिसमध्ये दिलं तर चालतं आणखी कोणाला सांगायचं काही सगळ्यांचा एकच विषय आहे तो घेतलेला आहे मार्केटला स्थलांतरित करा त्यामुळे आठवडा बाजारात काही होत नाही त्यांना उपासमारीच्या बाजूला आलेले सगळ्यांना ही सगळे उदरनिर्वाह करणारे मंगळवार सोडा 8 दिवस कोणच नाही मार्केट त्याचे फोटो सुद्धा आम्ही काढून ठेवलेले आहे एक मार्केटमध्ये लोक सकाळी 1 तासभर कोणतरी 10 लोक दिसतात नंतर एक सुद्धा माणूस त्याच्यात मुख्य मागणी आमची माझा स्थलांतरित कर आणि आठवडा दर दिवशी बाहेर जे बसतात त्यांच्यावर बंदी आहे त्याच्यात आम्ही उल्लेख केला एसटी स्टँड मँगो हॉटेल शिरोडा नाका राजवाडा राहिलेला कसा विकतात आम्हाला जगात भरली पाहिजे 80 रुपये रोज हे लोक आता एका टोकरीला 40 रुपये देतात 40 रुपये रोज जर टाकून दिलं तर ते तरी काय बरं आता वर्षभर असंच चाललेला असा त्याच्यामुळे तुम्हीच काय तर बघा आणखी काय सगळ्यांनी सांगता लोक काय सांगते
संध्याकाळी उठलं तर टाकतो लोक. आपलं नाही आपला काय टाकून द्या आता कसं बाहेरचे लोक त्याप्रमाणे तुम्हाला बसतात, 1 बसतात. दिवसाचं उत्पन्न देणार आहे आणि 8 दिवसाचे 8 दिवस तुम्हाला उत्पन्न देणार. आणि रोज 40 रुपये आमची पावती आहे ते पायी त्याला घरात जातले. आम्ही भाजी रोज 40 रुपये पावती घेतो. नाहीतर सांगतले घरात द्या उचला नाही दिली. आम्ही काय घरात बोललो तुझ्या एकाने बोलला का आणि सगळ्यांनी बोललो का? त्या बोलल्या ना त्याला खाली आठवडा बाजाराचा काहीतरी विषय तुमची मागणी आहे नको स्थलांतरित करा सगळ्यांना होळीच्या फुटार मागणी होणार नाही बरा तुम्ही त्यांना आधी बस पुढे राहा पुढे तुम्ही आता सगळे गेलेला तिकडे नगरपालिकेत काय नेमकी मागणी घेऊन येणार काय तुमचं म्हणणं थोडे बाजार आमचा नको तो आमचं खूप होणार नाही नको असं विषय नाही कुठे पण बसू दे त्यांचं पण रिकाम नाही. कुठेही बसू दे आम्ही बंद करा असं म्हणत नाही. मंगळवार बाजार आतमध्ये कोणच जात नाही. बाजार झालो 8 दिवस आता सुद्धा मार्केटात माणसं नाही. सकाळपासून केले 110 रुपयाचा गिऱ्हाईक केला आहे. गिऱ्हाईक खाणार नाही तर नको. तिथं द्यायलाच पाहिजे ना. आम्ही काय विजय समजतो हा नाही टेन्शन नाही पण कसं काहीतरी आउटलेट मी आता सिओनची भेट घेतली नेमकं या भेटीत काय तुम्हाला त्यांच्याकडनं आश्वासन मिळालं आणि तुमची नेमकी मागणी काय होती आमची नेमकी मागणी बाजार स्थलांतरित करणे बाजारवाल्यांना दुसरी जागा देणे त्याच्यामुळे आतील व्यापाऱ्यांच्या 8 दिवस उपासमारीची वेळ आलेली आहे आणि त्याच्यावर त्यांनी विचार करून निर्णय देतो म्हणून सांगितलं. नक्कीच मागचे 2 आठवडे मोती तलाव असावा की जुना बाजार असावा याच्यावरनं वाद सुरू आहेत सत्ताधाऱ्या पक्षांमध्ये तर त्याच पार्श्वभूमीवर तुमची मागणी आहे आमच्या ज्याला राजकारणाचा आमच्या याचं काही संबंध नाही. राजकारणाविरहित साहेबांनी विचार करावा. सीओकडनं काय तुम्हाला नेमकं आश्वासन मिळालं या मागणी 8 दिवसात ते प्रांत साहेबांचे बोलून आम्हाला निर्णय देत. पण काही लोकांचं किंवा काही पुढाऱ्यांचं असं म्हणणं आहे की बाजाराच्याच ठिकाणी आठवडा बाजार असावा तर तुमचं त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे आमचा बाजार आम्हाला इथं स्थलांतरच पाहिजे. आम्ही 8 दिवस आमचे उपासमार होत आहे. साधारण किती सगळे व्यापारी आहेत आणि सगळे भाजी मंडई इथले जातात 200हून अधिक गाव थोडे माणूस आलेले नाही आणि परत
ते बाजार करून येतात आणि परत थोडं चिरोडा नाक्यावर मच्छी मार्केटकडे असे बाजार करून कसे वाटे करून विकतात. म्हणजे आमचा आधी फक्त नगरपालिकेने विचार करा. नक्कीच हे होत असताना अजून एक तुमची कुठेतरी मागणी दिसत होती. जे व्यापारी आहेत, जे बाहेरनं व्यापारी येतात, त्यांना कुठेतरी त्यांनी जसं म्हटलं की तुमच्या व्यापारासंदर्भात असणारे येऊन इथे व्यापार करतात, तर त्या संदर्भात तुम्ही नेमकी काय भूमिका मांडली? ते पण करतील. नाही बाजार तुम्ही कुठलेही व्यापारी घ्या, मंगळवारचा बाजार राहून द्या, आमच्या त्याच्याबद्दल काही ऑब्जेक्शन. पण इथं मार्केटच्या जवळ नको. इतर दिवशी बसतात, त्यांच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलंच आहे. तुम्हाला अपेक्षित असं समाधानकारक उत्तर मिळालं का? समाधान उत्तर अजून मिळालंच नाही ना. एक 8 दिवसात त्यांनी कळवतो म्हणून आम्हाला बोलवतो म्हणून. उद्या बाजार होतोय मंगळवारचा, त्या पार्श्वभूमीवर काही उद्याचं काही नाही, उद्याचं काहीच फक्त बोल. आमचं असंच म्हणणं आहे की स्थानिक लोकांचा त्यांनी विचार करावा. ते लोक जेव्हा विचार करतात तेव्हा बाहेरच्यांचा विचार करताना आमचा विचार करावा. आमचे प्रत्येक बायका फक्त टोपल्यातून भाजी घेऊन येतात. ती नाही ना म्हटलं 2-2, 3-3 टेम्पो भाजी घेऊन येऊन बसून ती विकतात. आणि कशाही दरात संध्याकाळी देतात. आम्ही 8 दिवस तिथे जागेवरती असतो. तुमच्याकडनं दिवसाला किती रुपये आकारले जातात नगरपालिकेकडनं? 40 काय काय बोला. अजून कोणाचं काय मत मांडणार का कोण? तुझं काय हे आपण त्या व्यापाऱ्यांबरोबर आम्ही आहोत. सगळे व्यापारी एकत्र आहे. एवढंच आम्हाला प्रशासनाला दाखवून द्यायचं आहे की बाहेर आठवडा बाजाराचं हीच आहे. आणि स्थानिक लोकांचा विचार करावा. म्हणजे आम्ही जो माझ्या स्थानांनी करावं दुसरीकडे. आणि इतर दिवशी ना बाहेरचे जे व्यापारी येतात ना, ते बसू नये आमच्या आजूबाजूला कुठे पण, म्हणजे बाजारपेठच्या बाजूला शिरोडा नाका आहे, परत स्टँडवर बसतात, इतर बंद झाले पाहिजेत. कारण ते नगरपालिका रुपयाचा फायदा नसतो त्यांना, आणि फुकटमध्ये बसून ते विकून जातात आणि आम्हाला तो गिरायकच नसतो. नगरपालिकेकडे कंप्लेंट केली त्याच्याबद्दल, पण ते काय नंतर आमच्या ड्युटी आमची संपते 5 नंतर आणि त्यानंतर येऊन ते बसतात. मग त्याच्यासाठी तुम्ही एक माणूस नगरपालिकेने नेमून द्यावा आणि त्याच्यावर कडक कारवाई करावी. काहीतरी 1-2 वेळा कारवाई केली, फाईन बसली की ते येणार नाही. आम्ही प्रत्येक वेळी सांगतो, आमची भांडणं होतात, पण ते काही ऐकत नाही. आम्ही सगळे कांदेवाले, लसूणवाले प्रत्येक वाड्यावाड्यात जाऊन फिरतायत. वाड्यावाड्यात जाऊन फिरतायत प्रत्येक जण. मग ह्या भाजी मंडईची काय उपयोग काय? भाजी मंडई कशासाठी? भाजी मार्केटात कोण येत नाही आणि त्याच्यामुळे नुसती आम्ही बाजार. सावंतवाडी शहरात भरणारा आठवडा बाजार, या आठवडा बाजारावरनं मंत्री दीपक केसरकर यांनी केलेलं वक्तव्य असेल आणि त्याच्यानंतर भाजपचे माजी नगराध्यक्ष संजू परब यांचं वक्तव्य असेल. या आधी पाहिलं तर आठवडा बाजारावरनं बाजारच होताना आपल्याला पाहायला मिळाला. उभा बाजार इथं असणारा हा बाजार जिमखाना मैदानावर गेला. या मैदानावरनं मोती तलावाच्या ठिकाणी आला. गेले अनेक महिने कोरोनानंतर हा बाजार मोती तलावाच्या काठावर आहे. मात्र मध्यंतरी भाजी मंडईच्या नूतनीकरणासाठी जेव्हा तिथल्या व्यापाऱ्यांचं स्थलांतरण होणार होतं, त्यावेळी मंत्री दीपक केसरकर यांनी याच ठिकाणावर जाहीर केलं होतं की हा आठवडा बाजार आहे तो जुन्या बाजाराच्या ठिकाणी होळीचा कुंड इथे नेणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. आणि त्याच्यानंतर भाजप आणि केसरकरांमध्ये मतभेद असल्याचं दिसून आलं होतं. भाजपच्या नेतेमंडळींकडनं केसरकर आपल्याला विश्वासात न घेता निर्णय घेत असल्याचं सांगितलं गेलं होतं. पालकमंत्री आमचे आहेत हे केसरकरांनी ध्यानात ठेवावं, अशा पद्धतीचा इशारा केसरकरांना भाजपच्या माध्यमातून देण्यात आला होता. गेले 2 आठवडे आपण पाहतोय तर आठवडा बाजारावरनं वाद निर्माण झालेला आहे. बाजार नेमका कुठे असावा ह्याच्यावरनं वाद होताना दिसत असताना आज या वादामध्ये ट्विस्ट आलेला आहे. इथल्या स्थानिक व्यापाऱ्यांनी हा बाजार स्थलांतरित करावा अशा पद्धतीची मागणी ही मुख्याधिकारी यांच्याकडे केलेली आहे. या बाजारामुळे आमचा व्यापार होत नाही, आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे, असं जे मत आहे ते या स्थानिक व्यापाऱ्यांचं आणि प्रशासनाकडे प्रशासकीय राजवट असल्यामुळे मुख्याधिकारी यांच्याकडे हा बाजार इतरत्र स्थलांतरित करावा अशा पद्धतीची मागणी जवळपास 50 ते 60 व्यापारी इथे उपस्थित होते. तर 200हून अधिक व्यापाऱ्यांचं हे मत असल्याचं त्यांच्याकडनं सांगण्यात आलं आहे. तसं पत्र सुद्धा प्रशासनाला दिलं आहे. मात्र प्रशासनाकडनं ठोस असं आश्वासन किंवा ठोस असं उत्तर त्यांना दिलं गेलेलं नाही. येत्या 8 दिवसात प्रांताधिकारी जे प्रशासक आहेत तिथे त्यांच्याशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेतला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन आज या सगळ्या व्यापाऱ्यांना जे स्थानिक व्यापारी आहेत जे इथे कायमचा व्यापार करतात त्यांना देण्यात आलेला आहे. त्यामुळे नक्कीच उद्या मंगळवार आहे. आठवडा बाजार हा मंगळवाराचा सावंतवाडीतला दिवस मंगळवार आहे आणि या दिवशी हा बाजार कुठे बसेल हे पाहणं गरजेचं असणार आहे. कारण मंत्र्यांनी घोषणा केली त्यानंतर सुद्धा हा बाजार मोती तलावाच्या काठावरच आपल्याला भरताना पाहायला मिळाला. कोकणसात लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा आम्ही या आठवडा बाजाराचा सर्वे केला असता 70% 75% अधिक
लोकांचं म्हणणं होतं की हा आठवडा बाजार हा मोती तलावाच्या काठीच योग्य आहे. 16%हून अधिक जणांचं म्हणणं होतं होळीच्या कुटावर हा बाजार जावा. तर काही उरलेल्या जणांचं म्हणणं असं होतं की हा बाजार इतरत्र ठिकाणी बसवला जावा किंवा बाजाराच्या जवळपास असणाऱ्या ठिकाणीच हा आठवडा बाजार असावा किंवा त्याचं मोती तलावाच्या काठावर नसावा. अशा पद्धतीच्याही विविध मागण्या होत्या, विविध मतं होती. त्यामुळे आता कशा पद्धतीनं प्रशासन यावर निर्णय घेत आहे, कारण 3 भूमिका या ठिकाणी समोर येतात. मंत्री केसरकर यांची भूमिका ही आहे की जुना बाजार होळीचा पुंट इथे हा आठवडा बाजार भरावा. भाजपचे माजी नगराध्यक्ष आणि भाजपच्या सर्व मंडळींचं म्हणणं आहे मोती तलावाच्या ठिकाणीच हा आठवडा बाजार बसावा. तर या सगळ्या कहाणी ट्विस्ट आणलाय तो स्थानिक व्यापाऱ्यांनी. त्या स्थानिक व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की हा बाजार हा या ठिकाणी नसावा. या बाजारामुळे आमचा व्यापार होत नाही आहे. हा बाजार इतरत्र स्थलांतरित करण्यात यावा. आठवडा बाजाराला आमचा विरोध नाही, पण जी जागा मोती तलावाच्या काठी आहे किंवा इतरत्र बाजाराच्या परिसरात आहे त्या ठिकाणी हा बाजार नसावा. आमच्या रोजीरोटीचा, आमच्या पोटाचा प्रश्न आहे. अशा पद्धतीची मागणी आज मुख्याधिकाऱ्यांकडे या सगळ्या व्यापाऱ्यांनी केलेली आहे. त्यामुळे या तिहेरी मतांमध्ये आता प्रशासन कशा पद्धतीनं मार्ग काढतं आणि आठवडा बाजाराचा जो बाजार गेले 2-3 वर्ष आपल्याला पाहायला मिळतोय, बाजाराचा बाजार कुठेतरी मांडला गेलेला आहे, हा तिढा कशा पद्धतीनं प्रशासन सोडवतं हेच या निमित्ताने पाहावं लागेल. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.